नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण 10:15 ब्लॉग सुरू केलेला आहे आणि आता आलो आहे आपण ऑफिसच्या बिल्डिंगच्या खाली. आता इकडनं मी निघतो ऑफिसमध्ये आणि मग तिकडनं मग बघूया दिवसभरात काय काय घडतं आपल्याबरोबर. का आज काय काम जास्त नाही माझ्याकडे. आणि तो जो मी कोथिंबीर धने लावायचा जो व्हिडिओ मी शूट केला आहे तो मी आज, त्याचा पार्ट 1 आहे, तो मी आज अपलोड करीन. मग मी जरा स्कूटी बंद करतो, म्हणून तर मी बोलतो तुमच्याशी. हां, तर नमस्कार मंडळी. आता वाजले दुपारचे 1 सेकंड. शूट होतं आहे का मला पाहिजे? हां, शूटिंग चालू आहे. तर मी वाट बघतो आहे कधी ते आवाज आहे ना मशीनचा बंद होतो आहे, पण काय बंद होत नाही. मला बोलायला बोलू आता किती आवाज येतो आहे काय माहिती नाही मला त्याच्यात. तर आजचा दिवस एकदम मस्त आहे, खूप छान आहे. काम पण फार कमी आहे, टायमावर निघायला मिळेल आपल्याला. आणि मस्त आज बाहेर जाण्याचा बेत आहे, पण मग आज एका वेळेत निघालो तर मग बाहेर जाणार, नाही तर मग आपलं आहे ते घरीच राहावं लागणार आहे. आणि या मशीनच्या आवाजामुळे कदाचित मी काय जे काय बोलतो आहे ते तुम्हाला बरोबर ऐकायला येत नसेल, त्याच्यामुळे मला मी काय करू नाही शकत त्या बाबतीमध्ये. ठीक आहे, भेटू तुम्हाला संध्याकाळी. आणि काय बोलायचं होतं? अजून काय बोलायचं नाही बोला, बस आता काय आराम करा. बाय.